त्याचे जाड वाटत होते म्हणून मी ते थोडेसे पुन्हा पातळ असे लाटून घेतलेले आहे। कडकणी लाटून झाली की आपल्याला काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने त्याला होल्स पाडून घ्यायचे आहेत। होल्स पाडले की ती कडकणी फुगत नाही आणि मग ती लूज पडू शकत नाही, खमंग अशी खुसखुशीत बनते। ही टिप खूप महत्त्वाची आहे। आता आपण देवीचे दागिने बनवायला घेऊयात। या ठिकाणी मी आमच्याकडे जे दागिने बनवले जातात ते व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत। सगळ्यात पहिल्यांदा आपण देवीची वेणी बनवून घेऊयात। व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला देवीची वेणी बनवून घ्यायची आहे। व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला घट्ट अशी वेणी बनवून घ्यायची आहे। वेणी घट्टच बनवायची आहे। म्हणजे मग ती तळताना तेलामध्ये सुटत नाही। हे बघा आपली वेणी बनवून झालेली आहे। बघा या पद्धतीने आपल्याला चौकोन बनवून घ्यायचा आहे आणि काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने आपल्याला त्याची साइड्स आहेत त्या दाबून घ्यायच्या आहेत। हे बघा या पद्धतीने। आता आपण पान बनवत आहोत। व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने आपल्याला पान बनवायचे आहे। हे बघा आपली एक कडकणी तळून झालेली आहे। आता आपण देवीचे दागिनेही त्याच पद्धतीने तळून घेऊयात। अशा चविष्ट आणि खुसखुशीत कडकण्या तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा।
आता आपले सगळे दागिनेही तळून झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.